नमस्कार, मी राजेंद्र गायकवाड. ही माझी मुलगी संस्कृती, माझी मिसेस स्मिता आणि मुलगा रोगवेद. आमचं बऱ्याच दिवसापासून रेनोव्हेशनचं काम करायचं असं चाललं होतं. माझ्या मिसेसकडून मला रेफरन्स भेटला, मग आम्हाला पवनजी सरांचा नंबर भेटला. माझ्या फ्रेंडच्या इथं मी पवनजी सरांचं काम पाहिलं, मला ते छान वाटलं. त्यानंतर मग आम्ही इकडं काम करायचं असं ठरवलं. मी 2-3 इंटेरियर डिझाईनवाले पाहिले. त्यानंतर मला सरांचं काम असं छान वाटलं की त्यांचं इंटेरियर डिझाईन आहे, कलर कॉम्बिनेशन छान वाटलं. आमचे काही रिक्वायरमेंट होते, सरांशी बोललो, मग त्यांनी काही त्यांच्या डिझाईन आम्हाला दिल्या, ते आम्हाला छान वाटल्या. मग मी सरांना त्यासाठी मी चॉईस केलं. त्या घराचं ते आता काम पूर्ण झालेलं आहे. माझी मुख्य स्पेस होती ती म्हणजे किचनचं काम पवन सरांनी जसं मला हवं होतं किंवा जशी माझी काही वस्तू होत्या त्यांची अरेंजमेंट वगैरे होती त्याप्रमाणे त्यांनी मला अगदी व्यवस्थित करून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे मला किचनमध्ये वस्तू ठेवण्यासाठी किंवा माझी जी काही भांड्यांची अरेंजमेंट होती त्याप्रमाणे त्यांनी मला सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित सगळ्या समजूनही सांगितल्या, डिझाईन्सही व्यवस्थित दिले आणि त्या मला आवडल्या. त्याप्रमाणे मी त्यांच्याकडून त्या करून घेतल्या. सरांनी सगळ्यात चांगलं म्हणजे मला मंदिर आवडलेलं आहे. मंदिरच मी खुश आहे. मंदिर तर खरंच फार सुंदर आहे. आम्हाला अक्षरशः मंदिरात गेल्याच्या नंतर फार प्रसन्न वाटतं. इतकं सुंदर त्यांनी छान मंदिर करून दिलेलं आहे. त्यानंतर बाहेर पार्किंगमध्ये सरांनी छानसं गार्डन बनवलेलं आहे. आर्किटेक्चरल छान असं डिझाईन बनवलेलं आहे, ते खूप मला आवडलं. पार्किंगमध्ये गार्डनिंग आहे, तिथे त्यांनी मला वॉलवर आर्टिफिशियल फ्लावर्सची एकदम छान अशी सुंदरशी वॉल डिझाईन करून दिलेली आहे की त्यामुळे तो जी पार्किंगची जागा आहे ती मला ॲज अ सेकंड हॉल किंवा काही पार्टीसाठी वगैरे किंवा माझ्या फ्रेंड्सबरोबर एखादी छोटीशी हे जरी असेल तरी त्याच्याबरोबर मला ती तिथे अरेंज करता येते. असा सुंदरसा त्यांनी मला तो बाहेरची जी स्पेस आहे तिचा यूज करून दिलेला आहे. तसंच त्यांनी माझी बेडरूम ही अतिशय सुंदर केलेली आहे की ती जी आम्हाला हवी त्याप्रमाणे त्यांनी त्याची सगळी डिझाईन्स किंवा कलर कॉम्बिनेशन सगळं त्यांनी अतिशय सुंदर केलेलं आहे आणि त्याप्रमाणे आम्हालाही ते फार आवडलेलं आहे त्यांचं काम. आमचा बंगलो हा कॉर्नरचा असल्यामुळे आम्हाला बऱ्याच वेळा सगळं ओपन असं वाटायचं. तर त्याच्यामध्ये आम्ही सरांना काही गोष्टी सांगितल्या होत्या की आम्हाला जी आमची कंपाऊंड वॉल आहे ती व्यवस्थित कव्हर करून त्याचबरोबर व्हेंटिलेशन कमी न होता त्यांनी ती कव्हर करून द्यावी असं आमची इच्छा होती. ती त्यांनी आम्हाला एकदम सुंदर रीतीने छान डिझाईन्स वगैरे देऊन
त्यांनी त्याच्यामध्ये CNC जाळी वगैरे टाकून त्या आम्हाला कव्हर करून दिला. त्याच्यामध्ये ना व्हेंटिलेशन कमी झालं किंवा ना प्रकाशाची सुद्धा आम्हाला कसलीच काही कमतरता आहे. एकदम छान सुंदरसं डिझाईन करून दिलेलं आहे की येता जाता प्रत्येकजण आता सध्या माझ्या बंगल्याकडेच पाहत असतो. त्यामुळे मला त्यांनी जे डिझाईन्स दिल्या त्या मला फार आवडलेल्या आहेत. माझ्या घराच्या कामामध्ये सिव्हिल वर्क जास्त होतं. त्यानंतर तोडफोड खूप झाली, पण काम अतिशय उत्तम झालं आणि वाखाणण्याजोगं आहे. त्याच्यानंतर मला असं वाटलं मी कधी बाहेरून थकून जरी आलो, माझ्या घरात जरी बसलो तरी मला एकदम प्रसन्न वाटत होतं. असं पवनजी सरांनी आमचं घराचं काम केलं, त्यात मी एकदम खुश आहे. माझ्या बेडची जी रूम साईज होती ती थोडी छोटी होती, म्हणून पवन अंकलनी आम्हाला प्लॅटफॉर्म बेडबद्दल सुचवलं, जे की एक फार चांगलं ऑप्शन होतं थोडीफार स्पेस वाचवण्यासाठी. कलर कॉम्बिनेशन जे आहे ते फार चांगलं आहे आणि ते युनिक आहे, म्हणून मला ते फार आवडलं. आणि जे आमचं इंटिरियर आहे ते पण त्यांनी खूप चांगलं करून दिलं आम्हाला, म्हणून जे गेस्ट आमच्या घरी येतात त्यांना आमचं इंटिरियर फार आवडतं, विच इज दी बेस्ट पार्ट ऑफ अवर होम. माझी रूम जी आहे ती मला खूप आवडली. ऑफकोर्स टीनेजरला काय हवं असतं, म्हणजे त्यांची रूम जी एकदम वॅगी असते ते नको असतं. एकदम सिम्पल आणि क्लासी लुक दिला आहे माझ्या रूमला सरांनी. आणि जे स्टडी टेबल्स आहे ऑफकोर्स ते तर एक मेन हे असतं पोरांसाठी की नाही का, स्टडी आमचं टेबल खूप कम्फर्टेबल असलं पाहिजे. सो ते खूप भारी डिझाईन केलं सरांनी अँड ते खूप चांगलं झालेलं आहे. आणि वॉर्डरोब्स पण जे स्टोरेज जी यूज केली आहेत ती खूप एक्सलंट आहे, कारण की एकदम छोटी जागा पण त्यात काहीतरी आपण ठेवू शकतो, म्हणजे असं स्टोरेजला एकदम वेस्ट नाही घालवलं आहे. सो ते एक खूप भारी झालेलं आहे. आणि जे छोटे वॉल डेकॉर्स आहेत ते तर इट्स रिअली अमेझिंग, कारण की ते जे एकदम मोठे जे आपण शो पीसेस लावतो कधी ते अजिबात चांगले वाटत नाही, बट सरांनी ते खूप भारी केलेलं आहे. मला तर सरांचं काम फारच आवडलेलं आहे. त्यामुळे मला कोणीही माझ्या मैत्रिणीने अगर आमच्या रिलेशनमध्ये कोणीही विचारलंच तर आम्ही नक्कीच पवन सरांचं नाव आम्ही रेकमेंड करू. आम्ही असंही ऑलरेडी बऱ्याच जणांना त्यांचं नाव हे केलेलं आहे आणि बऱ्याच जणांनी आम्हाला येऊन विचारलेलं सुद्धा आहे की इंटेरियर कोणी केलेलं आहे, तर आम्ही त्याप्रमाणे सरांचंच नाव एनी टाईम सजेस्ट करू.